विषय. पहिला विषय म्हणजे नवीन जी गावं घेतली गेली, गावांमध्ये विकासाची जी अपेक्षा होती, जी गती अपेक्षा होती, ते होत नाही आहे. त्याच्यामुळे त्याचा जास्त निधी मिळावा याची मागणी करण्यासाठी एक. दुसरं मेट्रो, पात्रस टू खडकवासला मेट्रो, त्याचा डी पी आर लवकरात लवकर व्हावा. तर त्या दोन मागण्यांचा आढावा घेण्यासाठी आणि कचऱ्याचा जो प्रश्न काही भागात नवीन भाग कॉर्पोरेशनमध्ये आला आहे, त्याचं कचऱ्याचं नियोजन कसं करता येईल, आणखी सुधारणा काय करता येईल, त्या सगळ्याचा आढावा घ्यायचा. दुर्दैव आहे की महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री जे गृहमंत्री आहेत, त्यांना प्रचारातून महिलांची सुरक्षितता करण्यासाठी वेळच मिळत नाही. त्यांना माझी नम्र विनंती आहे, पक्षाला थोडासा कमी वेळ दिला तरी चालेल, पण महाराष्ट्राच्या महिलांची सुरक्षितता हा अतिशय गंभीर प्रश्न झाला आहे. गृहमंत्री असतात जर जमत असेल तर ठीक, नाही तर आम्हाला एक फुल टाईम इंडिपेंडेंट गृहमंत्री महाराष्ट्राला गरज आहे त्याची. आणि आज महिला असुरक्षित आहेत याचा त्यांचाच सगळा डेटा दाखवतोय, दुर्दैव आहे, आणि याच्यात बदल झालाच आहे. ऍक्च्युअली पण रिपोर्ट, आणि मला असं वाटतं गृहमंत्र्यालयाचा ताबा जो माननीय मुख्यमंत्र्यांचा आहे तो पोलिसांचा काही वचकच राहिला नाही आहे समाजाच्या या सगळ्या. पुरोगामी विचारांचा महाराष्ट्र आहे, त्याच्यामुळे ज्याला काही पूजा अर्चा करायचं जरूर करावं, आपण खरेदी कराव्या प्रायव्हेटली. काल एक विचित्र घटना घडली, शौचालयाने किंवा टॉयलेट नाही म्हणून नागपूरमध्ये एका महिलेला जीव गमवावा लागला आहे. पुण्यासारख्या शहरामध्ये सुद्धा कोर्टात साधारण 700 लेडीज ऍडव्होकेट्स आहेत, रोजचे 1500 महिला पक्षकार येतात. असं असताना पुण्याच्या सत्र न्यायालयामध्ये 7 लेडीज टॉयलेट्स किंवा 7 कंपार्टमेंट, तर या सगळ्या व्यवस्थेवरती तुम्ही महिला म्हणून समजा शौचालय बांधली गेली तर ते पाणी नसतं किंवा ते स्वच्छ नसतं, अतिशय मोठा गंभीर प्रश्न आहे. कोर्टात तर आहेत पण कुठल्याही प्रशासनात या इमारतीतच शौचालयाची अडचणी आम्हाला पाहिजे.